आता पाठीमागे ॲक्सिस बँक आहे. जरा 1-2 मिनटं चालल्यानंतर तर तिथे कोणतरी ना मला ते बँकमधले कर्मचारी आले मला बोलले की कोणतरी पडले म्हणून, डोक्याला लागलंय म्हणून. आणि लागलं ते पण बरोबर डोक्याच्या पाठीमागे, म्हणजे त्याला फीट आली अचानक आणि ते पडले ना, ते डायरेक्ट त्या आपला कटडा असतो साईडचं त्याच्यावर पडले आणि एवढा रक्त येत होतं ना पाठीमागे, म्हणजे डोक्याला खूपच लागले. तर जसं की बोललो होतं मंदिराकडे पोहोचलो, तुम्ही बघू शकता बाहेरची कमान आहे श्रीदेवी महालक्ष्मी मंदिर कुडाळ. जाऊया आतमध्ये. आणि तर पुढे चालतोय आणि हे बघा कमळासारखे डिझाईन केलेले आहेत एकदम मस्त भारी. आणि मंदिराचा एरिया बघा. तर म्हणजे अशा प्रकारे आपला कट वडा आलेला आहे. तुम्ही बघू शकता काय काय याच्यात कांदा, शेव आहे, वडा आहे आणि आपली उसळ आहे मस्त. तर ट्राय करेल पहिला आणा. आणि मस्त पाव, कांदा लिंबू खाण्यासारखं सेम. आणि इकडे काय करतोय, कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर मंडळी कालचा दिवस आमचा जत्रेचा दिवस होता, तुम्हाला माहितच आहे. तर आता वाजलेले आहेत कारण 9:10 झालेली आहेत आणि कुडाला जायला निघतोय मी आता. तर पहिले तर तुम्हाला नाश्ता सांगतो काय आज नाश्ता आहे. खतरनाक एकदम शिरवाळे आहेत, तुम्ही बघू शकताय. मला बॅक कॅमेरा दाखवतो, मस्त दिसतात एकदम भारी. आणि मिनी शिरवाळे नाही मिनी शिरवाळे हे कसल्या भांड्यांना काढले, त्या चकली काढतात त्यांना चकली काढतात, छोटावाला भांडं असतं त्याच्यातनं काढलेले आहेत. तर भारी आहेत एकदम शिरवाळे. आणि चहा फास्ट होणारी झटपट आहे. किती वेळ लागलो आई? 15-20 मिनिटातच बनवलेले आहेत आईने. मी उठल्यानंतर तयारी करायला घेतली याची सगळी. तर आंघोळ करून येईपर्यंत झाले रेडी. आणि काल 5:15 वाजले बरोबर सगळं हे करेपर्यंत, अपलोड वगैरे करेपर्यंत. आणि आता उठलेलं आहे मी 8 वाजता उठलो लगेच सकाळी. तर मंडळी पटापट खाऊन घेऊयात. मला बॅक कॅमेराने दाखवतो, खतरनाक दिसतात एकदम भारी. असले दिसत आहेत बघा भारी एकदम शिरवाळे. या खायला घरी आमच्या मस्त मस्त, तुम्ही बघू शकता एकदम भारी दिसतात शिरवाळे आणि व्हाईट एकदम. तर या खायला पटापट खाऊन घेतो कारण वाजलेत बघा. दिव्याला सोडायचं आहे, दिव्याचा आहे पेपर 10:30चा, त्याच्यामुळे पटापट आता हे करतोय आम्ही. आणि आजचा ब्लॉग जबरदस्त होणार आहे. महालक्ष्मी मंदिरमध्ये जाणार आहे, आज मंगळवार आहे. तर मजा येणार आहे तुम्हाला एकदम जबरदस्त. तर या शिरवाळे खायला. तर मंडळी कुडामध्ये येऊन पोचले आणि माझा खाजा पोच झालेला. खाजा झाला मग पोच कसा? चांगला आहे, चांगला आहे. फोन येलो, फोन काकांका उचला, फोन उचला. तर मंडळी काका गेले भाड्याला, त्याच्यामुळे ब्लॉग झालेला नाही, येतील. आणि मंडळी आता एक बेकरला इन्सिडेंट घडला. तर इन्सिडेंट काय घडला तर गाडी जस्ट आत्ता धुवून घेऊन आलोय बघा, तुम्ही बघू शकताय. बेकरला म्हणजे खूप वाईट, कोणासोबत तरी वाईट घडले एकदम सकाळ सकाळी बिचाऱ्यांसोबत. आता पाठीमागे ॲक्सिस बँक आहे. जरा 1-2 मिनटं चालल्यानंतर तर तिथे कोणतरी ना मला ते बँकमधले कर्मचारी आले मला बोलले की कोणतरी पडले म्हणून, डोक्याला लागलंय म्हणून. तर बघायला गेलं तर मंडळी त्याला खूपच लागलेलं होतं, खूप म्हणजे बेकार. आणि लागलं ते पण बरोबर डोक्याच्या पाठीमागे, म्हणजे त्याला फीट आली अचानक आणि ते पडले ना, ते डायरेक्ट त्या आपला कटडा असतो साईडचं त्याच्यावर पडले आणि एवढा रक्त येत होतं ना पाठीमागे, म्हणजे डोक्याला खूपच लागले त्याच्या प्रमाणाच्या बाहेर. आणि बारीकशे होते बिचारे. आणि बाकीचे कोणतरी रिक्षावाले गेले, त्यांनी हात दाखवला, थांबवायला तयार नाही, म्हणजे घाबरून थांबवलं नसेल, नो रिझन मला माहिती नाही. आता काय रिझन आहे ते मला माहिती नाही. तर म्हणजे इकडे आले, त्यांनी मला बोलले. तर गावडे काका होते, मी त्यांना बोललो. आणि मी नंतर काका बोलले तूच जा म्हणून, मला जमणार नाही म्हणून, म्हणजे घाबरले असेल, त्यांचं वय पण जास्त आहे. तर मी गेलो, बघितलं तर बघून अक्षरशः म्हणजे मी कधी बघितला नव्हता असा कोणाला पडलेला, जास्त डोक्याला लागलेला. आणि लागलंय ते पण इथेच करेक्ट. आणि भरपूर रक्त गेला, भरपूर म्हणजे भरपूर. आता बिचारे जाताना त्यांचे पाय वगैरे म्हणजे तळमत होते गेलो तेव्हा. तर आता नेऊन मी सोडले सरकारी हॉस्पिटलमध्ये. आणि संपूर्ण सीटला सगळीकडे रक्त लागलेलं होतं. तिथे पडले तर त्यांनी म्हणजे ते पण घाबरले असणार, त्यांना पण काही सुधारलं नसेल मला वाटतं बघून. बघितल्यानंतर मी त्यांना बोललो पहिला रुमाल लावा. माझ्याकडनं रुमाल दिला. तर रुमाल तर त्यांनी डोक्याला लावलाच नंतर, कारण रक्त जेवढा पडत होतं ना, ते घाबरत होते अक्षरशः, बरोबर जे कापत होते. त्यानंतर तो सामनेसर असतो ना कपडा पुसायचा, गाडी पुसायचा, तो मी रोज गाडी पुसतो, तर तो त्यांना देऊन टाकला. पूर्ण कपडा भिजून गेला, गाडीत टाकला, तरी मग सीटला सगळीकडे रक्त लागलेला होता. नेऊन सोडलं त्यांना. आणि मला वाटतं त्यांना घेतलंय आतमध्ये, आता असं बोलत होते ते कर्मचारी बँकचे. मग त्यांच्यासोबत मी आलो आणि लगेच जाऊन गाडी वगैरे धुवून घेतली. बिचारा तो गाडी धुणार दादा आहे, तो काय माझी त्याची ओळख नाही माझी, तरी पण त्याने मला गाडी वगैरे म्हणजे धुवून दिली, मदत केली. आणि बोललं पैसे तरी घेतलेच नाही त्याने, पैशाला काय महत्त्व नाही, पण म्हणजे जर असं कोण पडलेलं वगैरे असेल तर नक्कीच तुमच्याने काय होईल ती मदत करा. पुढे काय होईल त्याचा विचार करू नका, कारण तुमची चुकी नाही तर तुमच्यासोबत काय रॉंग घडणार नाही. तर गाडीसमोर कोण पडलं वगैरे तर नक्की हेल्प करा.
कारण विषय जीवाचा आहे म्हणून, बाकी काय नाही. तर मला तेवढं काय नाही, जरा घाबरलो मी, एक्सपिरियन्स नव्हता, फर्स्ट टाइम बघितलं असा. पण असून दे, त्यांना सोडले, बिचारी चांगले होते, बाकी काय नाही. आणि घर एकटेच होते. आता घराकडनं बिचारा कोणतरी वाट बघत असतील, गेले जाते येतील वगैरे, त्यांना पण अचानक कळल्यानंतर आता काय अवस्था असेल काय माहिती. म्हणजे आईला पण लागला होता तेव्हा तसंच झालं होतं आमचा पण, रक्त खूप गेलं, त्याच्यामुळे भीती वाटते. तर गाडीत टाकल्यानंतर जरा ते व्यवस्थित होते, म्हणजे गाडीत झोपवल्यानंतर जाताना जरा असे उठले लगेच. 2 जण होते ते बरोबर त्यांच्यासोबत, म्हणजे बँकवाले. तर नेऊन सोडलं, आता गाडी वगैरे धुवून ठेवली, आता सुकेल हळूहळू. सीट वगैरे काढून व्यवस्थित पुसून वगैरे आलोय. आईला पहिला फोन केला, काय करू, रक्त लागलाय गाडीला. आई बोलली काय नाही, घाबरू नको, धुवून वगैरे. मग गाडी आता घेतली, जस्ट आलं इकडे. आणि बघूया आता भाड्याला वगैरे कुठे जातोय, बस नीट होते, बाकी काय नाही. तर आणा आलेला आहे आणि फायनली आम्ही आजच्या देवदर्शनाला निघालोय. तर आज जसं की बोललो होतं सकाळी तसंच तुम्हाला, लक्ष्मीवाडीमध्ये श्री लक्ष्मी देवीच्या मंदिरामध्ये चाललोय. तर आता सर्व्हिस रोडने चाललोय आम्ही. इकडे जाऊन लेफ्ट घ्यायचा आहे आपल्याला. हा रोड जाईल आता जर्राची जागा. तर हा रोड जातो डायरेक्ट मंदिराकडे. वगैरे तिकडनं कुठनं आलात तर डायरेक्ट घेऊन पुढे येऊन RSN हॉटेलकडनं सर्व्हिस रोड पकडायचा आणि लेफ्ट साईडने यायचं डायरेक्ट. आणि ओरोसवरनं वगैरे आलात तर राईट घ्यायचं आहे, पुढे जाऊन बॉक्सवेमधनं यायचा. तर हा लक्ष्मीवाडीमधला रोड आहे. तर इथे अजून एक मंदिर आहे, नरसिंह मंदिर ना. तर बघू शकता हे नरसिंह मंदिर आहे. तर इकडे पण येणार दर्शनाला, इकडचं पण तुम्हाला दाखवणार. सगळी मंदिरे दाखवायची ठरवलेलं आहे आम्ही. मस्त मस्त. रोडला खड्डे आहेत तसे थोडे थोडे, पण 2 व्हीलरवर एवढा जाणवत नाही. आणि रिक्षा वगैरे आणली ना की गाडगाड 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 भरपूर होतं एकदम. तर आता जवळ झालं मंदिराचे एकदम. आणि इकडे पण डेव्हलपमेंट बघा, आतमध्ये पण कॉम्प्लेक्स किती भारी भारी झालेत बघा. तर लक्ष्मीवाडी कुडामधनं कोण असाल तर नक्की कमेंट करा. तुमचं घर पण दिसू शकते इथे कुठं असाल तर. कायमची आठवण राहणार आयुष्यभर तुमच्याकडे, तुमच्या पिढीकडे, पाठी पुढे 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 ते चालत राहणार. काहीतरी मंदिरापासून जरासा दूर होतो, दिसायला लागले मंदिर, बघू शकताय. जस्ट पोहोचणार आता. तर जसं की बोललो होतो, मंदिराकडे पोहोचलो. तुम्ही बघू शकताय बाहेरची कमान आहे, श्री देवी महालक्ष्मी मंदिर कुडाळ. जाऊया आतमध्ये. आणि तर पुढे चालतोय. आणि हे बघा कमळासारखे डिझाईन केलेले आहेत, एकदम मस्त भारी. आणि मंदिराचा एरिया बघा एकदम भारी. इकडे आपले रेग्युलरचे प्रोग्राम असतात ना, तेव्हा तर सार्वजनिक कार्यक्रमांसाठी हा स्टेज केलेला आहे. आणि बाहेरनं मंदिर असं आहे, बघताय एकदम भारी. आणि इकडचं हे बघण्यासारखं आहे सगळ्यात भारी. वरचं बघताय ते. तर या साईडने एक एंट्री पॉईंट आहे, त्या साईडने एक एंट्री पॉईंट आहे. आणि मेन एंट्रन्स आहे तो त्या साईडला आहे, समोरच्या साईडनं आपण जातोय आता. आणि तुम्ही ज्योतिबाला वगैरे जसं बघता त्याप्रमाणे दीपमाळे आहेत, तुम्ही बघू शकता केलेली आहे एकदम मस्त. मध्ये तुळस आहेत आणि 2 छोट्या छोट्या दीपमाळे आहेत. जाऊया आतमध्ये. आणि हा आहे मेन एंट्रन्स. आणि बघण्यासारखी आणि मोठी गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता खांबांचे डिझाईन बघा एकदम मस्त केलेले आहेत प्रॉपर. आणि पेंटिंग काम वगैरे तुम्ही बघतायच. बाकी पताका वगैरे डेकोरेशन तर व्यवस्थितच आहे. बसायची सोय वगैरे मस्त आहे सगळ्यांसाठी. आणि जत्रा मला वाटतं झालेली आहे ऑलरेडी. तुम्हाला बाहेरनं पण परिसर दाखवतो. तर आतमध्ये अण्णा तुम्हाला दाखवून आणेल. आणि इथपर्यंत जाऊ शकतो. कसं वाटतंय मंदिर नक्की सांगा कमेंट करून. आणि इकडनं कोण असाल लक्ष्मीवाडीतनं तरी पण कमेंट करून सांगा.
तर पाया तर पडून झालेला आणि हा एक एंट्रन्स आहे या साईडने. आणि इकडे पण तेवढाच एरिया जेवढा त्या साईडला एरिया आहे. आणि अजून एक छोटंसं मंदिर आहे, तर लिंगेश्वर मंदिर आहे, बघू शकताय. असा एंट्रन्स आहे आणि नंदीची मूर्ती आहे छोटी. बाकी तुम्हाला पुढे जाऊ शकत नाही, पुढे तुम्हाला अन्ना दाखवेल. अन्ना जस्ट आत्ता काय होता आज अन्ना कामा? नांबरवाडी. तर मंडळी, जसं की तुम्ही आता लिंगेश्वर मंदिर बघितलात, तर तुम्हाला जसा बोलत होतो त्या साईडने एरिया आहे तसाच या साईडने. तर तुम्ही बघू शकताय इकडे भरपूर एरिया आहे, मस्त दुकान वगैरे लावायला. जत्रेला तर आलो नाही मी यावर्षी, धुतात वगैरे तो ना पाणी येऊच्यासाठी. पाणी येऊचं आहे ना, हां, पाणी आतमधनं बाहेर येण्यासाठी. आणि या साईडला पण एक एंट्रन्स आहे बघा, तुम्ही चला देऊ शकता. इकडनं खालच्या साईडने बाजारातनं आलात तर इकडनं पायऱ्या आहेत, तर या साईडने चढू शकता वरती. आणि आता बाकी तर फिरून झालेलं आहे आमचं. आता कुठेतरी काहीतरी खायला जाऊ, बघूया. आणि हे बघा पाठीमागणं या साईडला. आणि हा रोड जो आहे ना या साईडने येतोय, तो बाजारात नाही येतोय. तुम्ही इकडनं आलात तरी या साईडने येऊ शकता. बाजारात कधी आला तर कोणाला पण विचारा. आणि म्हणजे आज पण योगायोग आला होता मला. महालक्ष्मी मंदिर नारूरमध्ये जायचं भाडं होतं, पण त्यांना काय ते कमीला बोलत होते एकदम. तर मी त्यांना बोललो, मी काय जास्त सांगितले नाही, जेवढे होते तेवढे सांगितले. मी विचारून सांगतो कारण मला अजून तेवढं प्रॉपर माहिती नाही, पण किलोमीटरवर कळतं तसं आता मला थोडं थोडं. तर तसं त्यांना सांगितलं, पण त्यांचा कॉल आला नाही. नाहीतर योगायोग आलेला होता मला ऑलरेडी. तर जाऊया आता कुठेतरी काहीतरी खायला. आणि हे बघा आम्ही या साईडने आलो, गाड्या डायरेक्ट येतात इकडे, पार्किंग वगैरे आहे मस्त. आणि या साईडने रोड आतमध्ये पण जातो, इकडे घरं वगैरे आहेत. आणि इकडे डेव्हलपमेंट तुम्हाला बोलत होतो, तुम्ही बघू शकता. इकडे बिल्डिंग्स वगैरे मस्त मस्त चालू आहेत आता, मोठ्या मोठ्या. आणि चाफ्याचं झाड बघा केवढं मोठं आहे, एकदम भारी. जाऊया ना आता, तर जाऊया बरं. अन्नाला लवकर जायचं त्याच्यामुळे एकदम लवकर आलो आम्ही घाय घायत. बाकी काय नाही. चप्पल मी त्या साईडला काढले, समोरच्या साईडला. तर परत एकदा आम्ही आता खाई येऊन पोचलो, तर मनवामध्ये आलोय. पण आजची डिश जरा वेगळी, डिश वेगळी मागवलेली. आम्ही काय मागवलं ना, कट वडापाव. तर बघूया काय येते, आम्हाला काय माहिती नाही कट वडापाव काय आणि काय. तर तुम्हाला बोललो ना सकाळी गाडी 2 घेतली, ते बघा इकडे या सर्व्हिसिंग सेंटरवर गाडी 2 घेतली. आणि हॉटेल तर तुम्हाला माहितीच आहे, मनवा कितीतरी वेळा दाखवून झालोय मी. ऑसम टेस्ट येऊन कशी चव आणा आता बघूया. त्याचा आवाज खेचतोय का माहिती नाही, इयरफोन्स माझ्या गळ्यात आहेत त्याच्यामुळे. हो हो. तर म्हणजे अशा प्रकारे आपला कट वडा आलेला आहे. तुम्ही बघू शकता काय काय याच्यात, कांदा, शेव आहे, वडा आहे आणि आपली उसळ आहे मस्त. तर ट्राय करेल पहिला आणा. आणि मस्त पाव, कांदा लिंबू खाण्यासारखं सेम. आणि इकडे काय करतोय, डायसेक्ट करतोय त्याला. पीस मोठे सांगतोय डायसेक्ट करतोस. अरे दिसता बघा भारी एकदम. अरे खाऊन बघ चमचं जरा टेस्ट घेऊन बघ, टेस्ट घेऊन बघ. हा काय म्हणतो बघताय तिथे आलेले आहेत कोण कोण, ते कोण कोण आल्याच्या ओळखीचे आहे ते. खाऊन बघ, एक नंबर. कसा एकदम असं एकदम म्हणजे एकदम. मी पण खाऊन बघतोच आता, पण आल्याला ट्राय करून दे. आणा बोलला म्हणजे विषय संपला, चांगलाच असणार तर काही विषयच नाही. एकदम भारी. आपला टर्न आहे आता. पाव बघा परत, पाव एकदम बनमस्कार मोठे. आता आहे आपला टर्न टेस्ट करायचा. पहिले थोडासा टेस्ट करून बघतो. वड्याबरोबर ट्राय केलेलं नाही अजून. उसळत इकडची जबरदस्त आहे, टेस्टच एकदम वेगळे आहे भारी. सांगून सांगून कंटाळलोय मी, तुम्ही बघून बघू. भाई एक नंबर. कुठचीच डिश अशी नाही का यांच्या डिशला तुम्ही नाव ठेवाल एवढी भारी आहे, एकदम भारी. आणि पावात रोजच्या पेक्षा सुद्धा सॉफ्ट आहे एकदम. आणि बटर लावल्यासारखे तुम्ही बघू शकता, मला कळतच असेल तुम्हाला. बघू एकदम भारी म्हणजे भारी. बघ आणि रस्ता अनलिमिटेड, किती पण घ्या. नाही रे ना, मस्त. आता खाऊन घेऊया पटापट, वेळ नाही काढले आता नाही. आणि म्हणजे मालवणी ब्लॉगने तुम्ही जबरदस्त सपोर्ट दिला आहे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त.
दर रविवारी दर रविवारी कोल मालवणी ना? दर रविवार. आमचीच आयडिया होती दर रविवारी मालवणी. एकदम भारी आता मस्त. A few moments later. कसा होता खाजा? ओ खाजा कसा होता? खाजा चांगला होता रे. तर म्हणजे काका इल्ले असत आता जाऊन आणि खय गेलाय दौरो खय होता आज? आज करमळला गेलो होतो जत्रेला घंप्यावरती. आज नाही रात्री गेलो होतो. रात्री त्या नाही सांगणं. आता खय गेलाय भाड्या घेऊन खय गेलाय? आता मी देवबागला गेलो, देवबाग वरून आलो आणि परत घोडीपूरला गेलो. वा बरेच काम करून टाकला. सकाळीच मध्ये चांगली बोनी झाली. वा सॉंग मध्ये आज खुश तर आता कशी दाखव ना. जेवलाय मा? हो जेवून घेऊन आलो घरी. कराड गेलाय काय? हो, येऊन घेऊन मस्त पैकी आम्ही नाश्ता केलो कट वडापाव. वडापाव आता खायचा आहे पण रेल तर स्वतःच्या पैशाचं काय खायचं. फिरला कोण? फिरला कोण? देताला कोण मग? फिरला कोण? कोण बिल देईल तो समर्थ असेल त्याने वडापाव दिला पाहिजे का नाही तर चाय दो खाणार चाय नाही. चाय आमका. चहा बी आपण काय पित नाही कॉफी पितो. काय चहा कधी साधा चहा पित नाही. अमृत तुल्य 10 रुपयाची चाय पाहिजे. कॉफी एक नंबर. ती पण टिंगटॉंग मध्ये कॉफी पाहिजे. साधी कॉफी मी कधीच पित नाही. तर मंडळी वाजलेले आहेत 1:30 आता आणि आता बघूया कुठे जायचं आहे काय जायचं आहे. अजून दिवस संपा खूप वेळा. आज दिवस संपायला खूप वेळ आहे. आमका खय जाऊची योगा योग येतले आता काय माहिती. बघूया आता काय कुठे जाते आणि काय करतोय. तर अशा प्रकारे वाजलेले आहे संध्याकाळचे 6:30. तर दुपारी कुठे जास्त गेलो नव्हतो. एकदम आपसेगर तिट्यावर जाऊन आलोय फक्त. बाकी कुठेच गेलो नाही. लांबच्या पडायला तर नाही. तर आला होता कोणाचा तरी कॉल. तर मंडळी लांबच्या पडायला तर नाहीच गेलोय. तर आता जाऊया घरी. आणि मी जसं की बोललो होतो सकाळी 5:30ला झोपलोय आणि 8 वाजता उठलोय. तर आता डोळे पण जरा दुखायला लागले. झोप अशीच आहे पण डोळे दुखत आहेत. तर आपला टाइमवर घरी गेलेला चांगला. थोडा आराम परत गाडी वगैरे धुवायची आहे. आराम जर केला पाहिजे. परत ब्लॉग एडिट करायचा आहे म्हणजे होणार तेवढाच टाइम. आता लाईट वगैरे पडत असेल आता तुम्हाला एवढा रात्रीच्या क्वालिटी. तर मंडळी आत्ताच मला भाड्याचा फोन आला त्याच्यामुळे ब्लॉक कट होते. तर थोडं जरासं ऍडजस्ट करून घ्या. असं काय करू शकत नाही. याच मोबाईलवरती सगळं करतोय. तर म्हणजे सकाळी 6 वाजता कुडामध्ये यायचं आहे. 6 वाजता म्हणजे आराम करायला टाइमच भेटत नाही अजिबात. असू दे नेवर गिव्ह अप. जाऊया पहिला तर घरी पटापट. मंडळी जाता आता आज भैरव मंदिरची जत्रा आहे. तर ट्रॅफिक झालेला आहे एकदम जबरदस्त. मला दिसतच असेल बाकी ट्रॅफिक किती झालंय काय. ट्रॅफिक जत्रेचं वातावरण जरी कानात पडलं ना तरी एवढं भारी वाटतंय ना. आणि काल ज्यांची जत्रा आमच्याकडे होती खानोलकर आज पण त्यांचीच जत्रा आहे. एक्झॅक्ट रोडच्या डाव्या साईडला आहे मंदिर. मंचुरियन खायचं आहे कोणाला तरी या. पाणीपुरी थंडा आईस्क्रीम. जाऊया आता घरी. तब्येत पण ठीक नाही. तर घरी येऊन पोचलोय आणि वाजलेले आहेत करेक्ट 7:30 झालेले आहेत येईपर्यंत. हळूहळू येईपर्यंत. आणि आल्याला चहा प्यायला बसलेलो आहे आम्ही जसं की तुम्ही बघताय. आणि सकाळचाच मेन्यू शिरवाळे आणि चाय. एक जण किती वाजता उठलाय? पप्पा दिवसभर झोपान. पप्पांची तब्येत आता थोडी बरी आहे. सकाळी डॉक्टरकडे गेलेलो. 4 वाजता झोपलो तो आता 6:30 वाजता उठलो. आता सकाळची चाय आता पिता. मी फक्त 10 मिनिटं झोपलोय आणि ह्या दुपारी झोपला तर आता उठला. मी आता झोपतले हा, लवकर. अजून गाडी बिडी झोपायला धुतले म्हणजे 11 वाजतले. सकाळचे म्हातारे बरे होते. म्हातारशी म्हणजे होते तरी वाटतं 60-55 वर्षाचे असते. असे कडके थोडे टकलू कसे. हो आम्ही गेलेलो तेव्हा होते. ते काय राहिले नाही धरून मग. टकलू नाही होते म्हणते असं नाही. मग दुसरे कोणतरी त्यांना खूप लागला. तर मंडळी चहा पिऊन घेऊया. चाय पिऊ घ्यावा. शिरवाळे आणि चाय. चाय आणि शिरवाळे मस्त. चाय आणि शिरवाळे. शिरवाळे दाखवतोय मस्त. याच्यासारखी दिसतात ते फेनी काय ती. हा साबुदाण्याचे फेणे हा, असतात पण तसे. ते भारी लागतात. सुतर फेणी. हा सुतार फेणी. हा बरोबर. मी म्हटलं मीच चुकतोय की काय. तर मंडळी या परत एकदा
चहा प्यायला. तर चहा वगैरे पिऊन घेतो आणि मग आंघोळ करेन, मग गाडी वगैरे धुवेन, मग ब्लॉग एंड करूया. तर मंडळी आंघोळ झालेली आहे आणि आंघोळ करून आलेलो आहे आणि चहा परत एकदा प्यायलोय मी. आणि आता गाडी धुवायला जाणार थोड्या वेळानंतर, जेवून जातो. वाजलेले आहेत 8:45 झालेत. तर मंडळी हर्ष सावंत म्हणून एक सबस्क्रायबर आहे, मुलगा आहे, छोटा मुलगा आहे. तर आज दिवसभरात त्याने एवढे फोन केलेत ना, मी भाड्याच्या याच्यात असल्यामुळे मला मध्ये मध्ये उचलायला मिळत नाही फोन. तरी पण मी त्याला बोललो मी आलो तर तुला फोन करतो म्हणून, पण मला जायला काही शक्य झालं नाही. सर्दी तर झाली, ते सोडा, सर्दीचं काय नाही. जसं की तुम्हाला बोललो मी 5:15 म्हणजे 5:30 वाजता झोपलो, ब्लॉग वगैरे सगळं अपलोड करून. आणि बाकी तुम्हाला माहितच आहे कसे टॅग वगैरे काय काय करायचं असतं, तर त्याच्यामुळे वेळ लागतो भरपूर. आणि झोपेच्या याच्यात असल्यामुळे पटापट मी अलाराम लावून झोपलो होतो, म्हणजे ब्लॉग एडिट करायला टाकला आणि अलाराम लावला, तर डोळे माझे झाकले होते 5 वाजताच. तर मी उठलो आणि कसा कसा तो अपलोड केला, जाग आली मला. मला माहिती होतं अगोदर माझे डोळे झाकणार, कारण वाट बघावी लागते अर्धा तास तरी. 4:30 वाजता घरी आलो आम्ही, त्याच्यानंतर सगळा केला पटापट मी. तर जास्त म्हणून जास्त काय केलं नव्हतं, कशा एडिट करायला पण सोपा मला पडला पाहिजे. हा, तर मी आंघोळ करायला गेलो होतो, तर आईने उचलला. आईने काय सांगितलं मला माहिती नाही. हा, तर मला बोलला काय, तर दादाला सांगा यायला, येतोय ना चंद्र आयडी गसचे. तर मी म्हटलं काय, दादाला एक तर रात्रचं जागरण आहे आणि परत आता व्हिडिओ अपलोड ते एडिट करतोय, परत गाडी धुतोय, उशीर होईल, नंतर मग तुला. आणि खरंच यश, तू हा व्हिडिओ बघितला ना तर तुला दादा नक्कीच हर्ष तुला दादा नक्की भेटायला येईल. डिगसला आला तर कॉल करेल किंवा भेटेल तुला. आणि आता क्रिकेट टुर्नामेंटला मी येतोच तिकडे डिगसला वगैरे, त्याच्यामुळे वाईट वाटून घेऊ नको, आज आला नाही भेटणार 100%. आज येणं शक्य नव्हतं म्हणून आला नाही तर नक्की. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सकाळी 6 वाजता जाणार आहे, म्हणजे मला 5 वाजता उठावं लागणार. त्याच्यात अजून गाडी वगैरे धुवायची, ब्लॉग एडिट, म्हणजे आराम तसा नाही. आणि उद्या बुधवार आहे, तर एकदा गेलो का परत संध्याकाळी घरी येत नाही मी, त्याच्यामुळे उद्या संध्याकाळी येईल. आणि परत अजून एक अभिराज पाटील म्हणून आहेत दादा, अभिराज पाटील. आणि दुसरे म्हणजे रत्नागिरीवाले सबस्क्रायबर एक आहे, तर त्यांचं नाव आता विसरलो मी. तर त्यांना पण व्हिडिओ कॉल करायचे राहिले, तर टाइम भेटत नाही त्याच्यामुळे. गाडीवर असल्यावर ते कसं व्हिडिओ कॉलवर बोलायला मिळत नाही. तर असं फ्री कधी असतो घरी काय नक्की व्हिडिओ कॉल करेन. तर राग म्हणून घेऊ नका की मी व्हिडिओ कॉल करत नाही. तर तुम्ही कॉल वगैरे केल्यावर मी लगेच उचलतो, तुम्ही बघितलात, कारण गाडीवर असलो तरी मी इयरफोन्सवर कॉलवर बोलू शकतो. तर तसा थोडा ऍडजस्ट करून मी बोलतोय. तर खरंच सांगतोय तुम्हाला, घरी आला की आंघोळ करतोय, गाडी धुतोय, व्हिडिओ एडिट करतोय. आणि मी आईला सांगत असतो की असे फोन आले, आज असा आला, तर टाइम भेटत नाही, कारण त्यांना वाईट वाटते. तर हा, तर त्याच्यामुळे तर मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नका, तर की मी असं आहे करतोय म्हणून, तसा काय नाही. आणि बाकी काय नाही, आता ब्लॉग एडिट करणार. तर ते काका नंतर मला काय कळालं नाही ते कसे आहेत काय वगैरे, कारण मी नंतर स्टँडला आलो. केला काय तर असं झालं, तर पूर्ण गाडीत सगळं रक्त लागलेलं होतं. मी याला बोलली नंतर, म्हटलं सिरियस वगैरे असतील ते आतमध्ये, तर म्हटलं एक भाडं घेऊ नको तू गाडीने आणि सर्व्हिसिंगला धुवून ये, कारण शेवटी कसं वेळ आहे ती. आणि त्यांच्यासोबत कोण नव्हतं त्याच्यामुळे म्हटलं राहू दे, भाड्यासाठी म्हणजे थांबलं तर भाडं नाही दिलं तरी चालेल, पण तू जा आणि गाडी धुवून घे, कारण त्यांच्यासोबत पण कोण नव्हतं. आणि वेळ प्रत्येकाची येते, कारण या अनुभवात आम्ही गेलेलो आहे. आणि एक मला सांगायचं म्हणजे काय, जेव्हा माझा ऍक्सिडेंट झालेला तेव्हा मला पण असंच एक अनोळखी होते कणकवलीतले, त्यांनी सरकारी हॉस्पिटलला नेलं. आणि कोरोनाचं तर भयंकर त्यावेळी चालू होतं. तर आमच्या गावचे उपसरपंच आहेत अमित पालो, त्यांनी मला त्यांच्या गाडीतनं नंतर मग कुडातनं ओरोसला, कारण अँब्युलन्स पण नव्हती, ओरोसला नेऊन हॉस्पिटलला म्हणजे तिथे नेऊन सोडलं. आणि मग तिथं मला म्हणजे तिथून नंतर रात्री 1 वाजता पडायला पाठवते वेगळंच, पण त्यांनी मला तेव्हा आपल्या गाडीतनं नेऊन सोडलेलं. तसंच. तर सांगायचा उद्देश असा आहे की मंडळी वेळ कुणावर येऊ शकते, तर मदत करा, म्हणजे तुमच्याकडे शक्य होत असेल, तुमच्याकडे मदत करायला जर होत असेल तर नक्की मदत करा, टाकू नका. कारण विषय असा आहे की कारण जीव वाचवणं महत्वाचं असतं. आणि जेव्हा माझ्यावर पण वेळ आली तेव्हा असं होतं, कोरोनाच्या त्या झोन मध्ये कोण गेलं तर त्यांना क्वारंटाईनच करायचे, तरी पण अशा कंडिशन मध्ये त्यांनी मला नेऊन ओरोसला सोडलेलं. तेच म्हणून वेळ कुणावर म्हणजे कुणावर पण येऊ शकते, तर मदत नक्कीच करा, माणुसकी नक्कीच दाखवा. आणि परत लोक असं म्हणत असतात ना, कोण कोण पैसे मागतात बघा, छोटी मुलं किंवा फिरतात वगैरे, तर तुमच्याकडे असते तर 10 रुपयाने काय त्यांचा दिवस पूर्ण जाणार नाही, आयुष्य पूर्ण त्यांचं ते 10 रुपयात जाणार नाही. तर जर असं तुमच्याकडे असतील पैसे तर नक्की द्या. खाऊ म्हणजे काय पण करा, ते खाऊ घेतील, काय पण करतील. पण सांगायचा विषय काय, तुम्हाला देवाने देता बनवलंय ही मोठी गोष्ट आहे, तर त्याच्यामुळे मी बोलत असतो. हे सगळ्या गोष्टी आम्ही अनुभवल्या. एकदा आम्ही रेल्वे स्टेशनला होतो, मुंबईला जात होतो, ते एक आजोबा होते जे घाटावरचे होते वाटतं, ते असेच
आले आमच्याकडे, हात पुढे केला. तर मी म्हटलं मिस्टरांना बोलले, म्हटलं 10 रुपये द्या त्यांना. तर ते बोलले पैसे नकोत, मला खाऊ देता. आमच्या हातात होतं कुरकुऱ्याचं पॅकेट. नंतर मग मिस्टर म्हणजे गेले आणि त्यांनी वडापावच्या दुकानावर त्यांना वडापाव नेऊन दिला. तर मग त्यांनी घेतला आणि तिथेच ते खात बसले. असे प्रसंग येतात, पण अशा वेळी नक्कीच मदत करा. आज सुद्धा बघा हे गावले कोणतरी खुटो आधी मामाच्या तिकडे मी ओळखाच नाही त्यांचं अण्णा काहीतरी सांगले नाही मग महाराज वेगळाच होता पारकरांचे त्यासाठी मागे नव्हतं मला. तर ते सांगू लागले रेशन घराकडे न्यायचा माका पैसे नाहीत म्हणून 10,000 रुपये जमा केले होते कोणाकडे. माझ्याकडे मी 10 सुट्टे होते पुढचे दिले. हा तर त्याच्यामुळे मला ते पटकन लक्षात आलं जर कोणाला तुमच्याकडनं होत असेल तर द्या, असं जबरदस्ती असं. आणि ही मदत ना नक्कीच कधी ना कधी आपल्या उपयोगी पडते. आणि जेव्हा कधीतरी आपला वेळ येतो तेव्हा कोण ना कोणतरी आपल्यासाठी उभा राहतं. माझ्या ऍक्सिडेंट कोणीच नव्हतं. मी तिथे नंतर एक पोलीस आले, त्यांनी 4 व्हीलर होती ते थांबवले आणि त्यांना बोलले की हिला नेऊन हॉस्पिटलला ऍडमिट करा आणि तिथे थांबा. माझ्या मिस्टरांना पण माहिती नव्हतं. असं म्हणजे आपण काहीतरी मदत करतो, उपकार नाही म्हणत मी, मदत करतो ते कधी ना कधी आपल्यासाठी उभी राहतेच कुठे ना कुठे. तर मंडळी बाकी काय नाही बोलत राहिलं तर बोलण्यासारखं भरपूर आहे. आणि पेशंट असेल तर नक्कीच मदत करा. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. बाय.